नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बोंबिलचं कालवण कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बोंबील कालवण बनवण्यासाठी मी 4 बोंबील घेतलेले आहेत आणि त्याचे 2-2 भाग केलेले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणार आपण मसाला पाहूया. मी 3 चमचे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 छोटा कांदा चिरून घेतला आहे आणि छोटासा आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेले. हा मसाला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपण आता वाटून घेऊया. आपलं मिक्सरला मसाला आता वाटून झालेला आहे. आपण आता कालवण बनवून घेऊ. गॅसवरती मी ऑलरेडी कढई ठेवलेली आहे. आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकू. आपण तेल गरम झालं का पाहूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण जे मसाला वाटलेला होता तो आपण तेलामध्ये टाकू. हा मसाला आपला एकदम लालसर भाजून घेऊ. मग याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आणि मसाला थोडासा लालसर झाला पाहिजे. मीडियम फ्लेमवरती हा मसाला भाजते. हा मसाला आपला आता भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला. याऐवजी तुम्ही कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो. हाही मसाला आपण असा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊ. कांदा लसूण मसाल्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला ॲड असतो, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला नाही. जर तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरत असाल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा, का जेव्हा मी कधीही माझा नवीन व्हिडिओ मी जो अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. हा मसाला आता भाजलेला आहे. आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. आणि हे मसाला सर्व याच्यामध्ये मिक्स करायचा. ह्या पाण्याला आपल्याला आता उकळी येऊ द्यायची. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. आणि 3 ते 4 मी कोकम घेतले होते, त्याचं भिजत घातलेलं होतं. ते कोकमचं पाणी सुद्धा आपण याच्यामध्ये टाकू. आपल्या कालवणाला आता उकळी आलेली आहे. आपण जे बोंबील कापून ठेवले होते ते आपण या पाण्यामध्ये सोडू, या आमटीमध्ये. हे पटकन शिजतात, जास्त वेळ पण नाही ठेवायचं शिजायला. एक उकळी फक्त येऊन द्यायची हे बोंबील टाकल्यावर. आपल्या बोंबीलला आता उकळी आलेली आहे रश्श्याला. आपण तर ह्याच्यावरती एकदम लो गॅसवरती आपल्याला 5 मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आपण. त्यानंतर 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करू. आपली बोंबील टाकले त्याला 5 मिनिटं झालेली आहेत आणि उकळी छान आलेली आहे. जास्त पण हलवायची नाही आहेत, कारण बोंबील एकदम नाजूक आहेत, म्हणजे एकदम सॉफ्ट असतात. जास्त हलवत राहिलं की मग एकदम गिर होऊन जातील. असे अख्खे पीस राहिले पाहिजे याच्यामध्ये. आणि एक उकळी आली की आपण बंद करू त्याला, म्हणजे छान शिजून जातात. त्याला तरी खूप छान आलेली आहे रश्श्याला.
आपला बोंबीलचा रस्सा आता तयार झालेला आहे। असे अख्खेचे अख्खे पीस दिसत आहेत, म्हणजे खूप छान झालेले आहे। जास्त आपण रश्श्यामध्ये गीर झालेले नाही आहेत। एक उकळी आली की आपण बंद केलेला आहे। असा परफेक्ट रस्सा आता आपला तयार झालेला आहे। तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता। आपलं बोंबीलचं कालवण आता तयार आहे। तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा। आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।